नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय आजचा वेदर रिपोर्ट। राज्यभरात अल्पकाळासाठी उन्हाची तीव्रता वाढून ढगाळ वातावरणामुळे उकाडा वाढत असल्यानं उन्हाळ्याचा हा महिनाही पावसाचाच असेल का अशी शंका व्यक्त होते। भारतीय हवामान विभागानं मे महिन्याच्या अंदाजात वायव्य भारतात, पश्चिम मध्य भारताच्या अनेक भागात या महिन्याच्या सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज व्यक्त केलाय। मंगळवारी जाहीर झालेल्या पूर्वानुमानानुसार राज्यात गुरुवारी पावसाचा जोर जाणवण्याची शक्यता आहे। मुंबई, ठाणे, पालघरसह कोकण विभागात याची तीव्रता अधिक असू शकेल। रायगड, रत्नागिरी जिल्ह्यातही गुरुवारी आणि शुक्रवारी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे। सिंधुदुर्गात गुरुवारी मेघगर्जनेसह पाऊस पडू शकतो, तर शुक्रवारी याची तीव्रता कमी होऊ शकते। दरम्यान राज्यात सरासरी 31 इतकं तापमान राहील। राजधानी मुंबईत किमान 27 आणि कमाल 32 इतकं तापमान असेल। ठाण्यात किमान 26 तर कमाल 33 इतकं तापमान असेल। पालघरमध्ये किमान 26 तर कमाल 32 इतकं तापमान असेल। रायगडमध्ये किमान 26 तर कमाल 32 इतकं तापमान असेल। रत्नागिरीत किमान 26 आणि कमाल 33 इतकं तापमान असेल। सिंधुदुर्गात किमान 26 आणि कमाल 32 इतकं तापमान असेल। दोडामार्ग तालुक्यात किमान 23 आणि 36 इतकं तापमान असेल। सावंतवाडी तालुक्यात किमान 24 आणि कमाल 36 इतकं तापमान असेल। वेंगुर्ल्यात किमान 26 आणि कमाल 33 इतकं तापमान असेल। कुडाळात किमान 25 आणि कमाल 35 इतकं तापमान असेल। मालवणात किमान 26 आणि कमाल 33 इतकं तापमान असेल। देवगडात किमान 24 आणि कमाल 35 इतकं तापमान असेल। कणकवलीत किमान 24 आणि कमाल 36 इतकं तापमान असेल। वैभववाडीत किमान 24 आणि कमाल 36 इतकं तापमान असेल, तर नजीकच्या गोवा राज्यात किमान 26 तर कमाल 33 इतकं तापमान असेल। अधिक माहितीसह पुन्हा भेटूया यानंतरच्या वेदर रिपोर्टमध्ये। पाहत रहा नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड कोकण 7 लाईव्ह।